नमस्कार, मी मंगला वाघमारे. मारामाऱ्या, लुटालूट, लढाया, अशांतता, असंतोष, कडवी धर्मांधता अशा सर्वच धुमश्चक्रीच्या वादळात एक तळपता सूर्य उदयास आला आणि तो सूर्य म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. शिवबाने आपल्या आईच्या उदरीच स्वराज्याची स्वप्ने पाहिली, नुसती पाहिलीच नाहीत, तर आपल्या बालवयापासूनच त्यांना मूर्त रूप देण्यासाठी न भूतो न भविष्यती असे प्रयत्न केले. पण शिवबा, तुम्ही पाहिलेली अखंडतेची स्वप्ने आज दुभंगू पाहत आहेत. सर्व धर्म समभावाची तुमची विचारसरणी, तुमची ती शिकवण आज आम्ही विसरू पाहतो आहोत. आणि आम्ही कसे वेगळे आहोत, किती उच्च आहोत याचेच सोहळे साजरे करतो आहोत. जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत तुमचं तेज कदापि कमी होणार नाही. पण आमच्यातच काही जण म्हणतायत की ही सूर्यकिरणे फक्त आमचीच होती, आमच्यासाठीच होती. खरं सांगायचं म्हणजे शिवबा, तुमचा जय जयकार जरी ऐकू आला ना, आमची छाती स्वाभिमानाने फुगून जाते आणि रोमारोमात संचारतो तो क्रांतीचा जय जयकार. ज्या जिजाऊच्या पोटी जन्म घेऊन तुम्ही पूर्ण भारताचे नाव अजरामर केले आणि एक प्रेरणा देऊन गेलात स्वाभिमानाची. हा स्वाभिमान, धैर्य, शौर्य, चपलता, मानवता, निडरता आणि सर्व धर्म समभाव या सर्वच हिऱ्यांनी झगमगणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हृदयात स्वाभिमानाची ज्योत सतत तेवत ठेवून आम्हा सर्वांना न भूतो न भविष्यती होणार नाही असे राजे छत्रपती शिवाजी महाराज देणारी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मदिनानिमित्त माझ्या काही ओळी समर्पित करून त्यांना विनम्र अभिवादन करते. राजमाता जिजाऊ. आई, सूर्याचं तेज घेऊन जन्माला आलेल्या तुझ्या पुत्रानं सगळा भारत तेजोमय केला. आई, सूर्याचं तेज घेऊन जन्माला आलेल्या तुझ्या पुत्राने सगळा भारत तेजोमय केला. तुझ्याच धाडसाने तो हिंदवी स्वराज्याचा संस्थापक झाला. तुझ्याच धाडसाने तो हिंदवी स्वराज्याचा संस्थापक झाला. शिवबाच्या बालपणीस त्यास तलवार दिलीस. आई, शिवबाच्या बालपणीस त्यास तलवार दिलीस. तुला जे जमलं ना ते सर्वांना जमतं असं नाही. आई, तुला जे जमलं ना ते सर्वांना जमतं असं नाही. तू फक्त शिवबाचीच आई नाहीस तर आमचीही आई झालीस. तू फक्त शिवबाची आई नाहीस तर आमचीही आई झालीस. परकीयाचं उच्चाटन करण्यास तू सहाय्य झालीस. तुझ्या कीर्तीची गाथा गायला शब्द अपुरे पडतात. तुझ्या कीर्तीची गाथा गायला शब्द अपुरे पडतात आणि तुझ्या आठवणीने डोळे आमचे काठोकाठ भरतात. तुझ्या आठवणीने डोळे आमचे काठोकाठ भरतात. धन्यवाद.